ओके फ्रेंड्स, बघा आता त्यानंतर लास्ट टॉपिक या असाइनमेंट मधला म्हणजे इंटिग्रेशन बाय पार्शियल फ्रॅक्शन. पार्शियल फ्रॅक्शन ने इंटिग्रेशन फाइंड करणं. जर इंटिग्रल असं असेल px upon qx dx and if degree of px and qx are polynomial in x and degree of px याच्यापेक्षा जर qx ची डिग्री ग्रेटर असेल and there is no polynomial common in both px and qx to get cancelled, तर यालाच काय करायचं, qx चे लिनियर असे फॅक्टर्स पाडायचे. px upon qx is equal to a upon x minus a, b upon x minus b. या पद्धतीने n नंबर ऑफ लिनियर फॅक्टर्स पाडायचे. a b c यांच्या व्हॅल्यूज डिटरमाइन करायच्या आणि हाच इंटिग्रल सेपरेट इंटिग्रेशनच्या फॉर्म मध्ये सॉल्व्ह करायचा. जर एखादा लिनियर फॅक्टर जर रिपीटेड असेल म्हणजेच या पद्धतीने जर या टर्म्स अशा असतील px upon qx is equal to a upon रिपीटेड जर लिनियर फॅक्टर असेल तर a upon x minus a plus b upon x minus a square dash dash या फॉर्म मध्ये आपण याला एक्सप्रेस करू शकतो. and finding the values of a b c we can calculate integrate the given by partial fraction. आता जर थर्ड केस दिलेली आहे, if px upon qx या दोन ज्या टर्म्सचा रेशो आहे जर डिनॉमिनेटरला क्वाड्रॅटिक एक्सप्रेशन जर प्रेझेंट असेल देन एक्सप्रेस px upon qx is equal to a upon linear term x minus a plus bx plus c upon quadratic term ax square plus bx plus c. जी क्वाड्रॅटिक टर्म असेल ती bx plus c यालाच डिवाइड ती क्वाड्रॅटिक टर्म a b c च्या व्हॅल्यूज डिटरमाइन करायच्या आणि त्यावरून तुम्ही पार्शियल फ्रॅक्शन युटिलाइज करून इंटिग्रेट करू शकता. आता बघा याच्यात सुद्धा आहे, जर इंटिग्रेशन मध्ये इवन किंवा ऑड पॉवर जर असं असेल sin रेज टू mx cos रेज टू nx dx याचं इंटिग्रेशन. इफ इंडेक्स ऑफ cos x इज ऑड, जर cos ची इंडेक्स पॉवर ऑड जर असेल तर एक cos x साइडला घ्यायचा आणि sin x ला t सबस्टिट्यूट करायचा and then integrate. if index of sin x is odd then sin x एक साइडला घ्या आणि cos x ला t सबस्टिट्यूट करा and then integrate. आलं लक्षात? या पद्धतीने आपण याच इंडेफिनिट इंटिग्रलच्या व्हॅल्यूज फाइंड करू शकतो. आता बघा याचेच न्यूमेरिकल एक्झाम्पल बघा, अगदी सिंपल आहे. जर तुम्हाला डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन यातलं रिलेशन परफेक्ट माहिती असेल, यातले फॉर्म्युले जर क्लिअर असतील, स्टँडर्ड रिझल्ट्स क्लिअर असतील, सबस्टिट्यूशन ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज, तर हे इंडेफिनिट इंटिग्रेशन अगदी इझी आहे. बघा आता फर्स्ट MCQ इंटिग्रेशन ऑफ sin 5x into cos 7x dx. आता इथं प्रॉडक्ट आहे दोन sin आणि cos लिनियर ट्रिग्नोमेट्रिक टर्म्सचा. मग आता यालाच आपण प्रॉडक्ट टू सम ऑर डिफरन्स म्हणजेच डिफॅक्टरायझेशन फॉर्म्युलामध्ये आणण्यासाठी याच इंटिग्रलला 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड केलं. सो इट इज इक्वल टू 1/2 टू sin 5x into cos 7x dx. तर हेच काय होईल, इट इज इक्वल टू 1/2 sin 5x plus 7x plus 2 sin into cos. तर sin च्या एक्सपान्शन मधली फर्स्ट टर्म, तर sin च्या दोन टर्मची ॲडिशन होईल 2 sin 5x plus 7x and cos sin 5x minus 7x या दोन टर्मची ॲडिशन याचे इंटिग्रेशन dx. सो इट इज इक्वल टू 1/2 sin 12x plus sin minus 2x
साइन ऑफ मायनस 2x इज मायनस साइन 2x आणि दोघांचं सेपरेट इंटिग्रेशन घेतलं तर साइन 12x dx मायनस इंटिग्रेशन ऑफ साइन 2x dx. काय साइनचे इंटिग्रेशन मायनस कॉस 12x अपॉन 12 मायनस मायनस प्लस होईल कॉस 2x अपॉन 2 प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. फाइनल आंसर येणार cos 2x upon 4 minus cos 12x upon 24 plus constant of integration. So option C option याचा करेक्ट आहे. बघा आता सेकंड न्यूमेरिकल मध्ये इंटिग्रेशन dx अपॉन 1 मायनस sin x याचे इंटिग्रेशन फाइंड करायचे. आता यालाच लिनियर टर्म की आहे 1 मायनस साइन एक्स याला काही कुठला ट्रिग्नोमेट्रिक फॉर्म्युला नाही. मग बी याचंच जर रॅशनलायझेशन केलं तर काय होईल dx अपॉन 1 मायनस साइन एक्स इंटू 1 प्लस साइन एक्स अपॉन 1 प्लस साइन एक्स मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं बाय रॅशनलायझेशन डिनॉमिनेटर 1 मायनस साइन एक्स 1 प्लस साइन एक्स काय ना हेच 1 plus sin x upon a plus b minus b a square minus b square 1 minus sin square x and it is equal to cos square x. याने दोघांनाही सेपरेट डिवाइड केलं तर काय होईल 1 upon cos square x is sec square x and sin x upon 1 minus sin square x is cos square x. याने जर दोघांनाही सेपरेट डिवाइड केलं काय येणार ते 1 upon cos square x plus sin x upon cos square x आणि dx. मग 1 upon cos square x sec square x आणि sin upon cos tan x 1 upon cos sec x into tan x dx. मग काय होईल sec square x चे इंटिग्रेशन tan x आणि sec x tan x चे इंटिग्रेशन sec x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. तर याचा ऑप्शन आहे बी. क्वेश्चन नंबर 3 मध्ये e raised to x cos 3x. आता याला काय करायचं डिनॉमिनेटरला cos 3x आहे 4 raised to x टर्म प्रेझेंट आहे. जर समजा आपण सेपरेट डिवाइड केलं काय होणार e raised to x cos 3x अपॉन 4 raised to x cos 3x minus 4 raised to x tan 3x अपॉन 4 raised to x cos 3x dx. इथं cos 3x कॅन्सल इथं 4 raised to x कॅन्सल तर व्हॅल्यू येणार e अपॉन 4 raised to x dx मायनस इथे येणार 1 अपॉन cos is sec 3x इंटू tan 3x dx. बघा आता a raised to x चं इंटिग्रेशन हा फॉर्म्युला अप्लाय केला e अपॉन 4 म्हणजेच a आणि याची x पॉवर सो इट इज इक्वल टू e अपॉन 4 raised to x याचे इंटिग्रेशन येतं a raised to x अपॉन log a log of e अपॉन 4 मायनस sec इंटू tan याचे इंटिग्रेशन आहे sec 3x अपॉन 3 प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. याला लिहू शकता log e मायनस log 4 म्हणजेच 1 मायनस log 4 आणि हेच फायनल सिम्प्लिफिकेशन काय होईल परत e raised to x upon 4 raised to x into 1 minus log 4 minus sec 3x upon 3 plus c. ही झाली त्या इंडेफिनाइट इंटिग्रलची व्हॅल्यू. तर याचा ऑप्शन आहे ए. आता बघा क्वेश्चन नंबर 4. काय दिले इंटिग्रेशन ऑफ tan इनवर्स 2 tan x अपॉन 1 मायनस tan स्क्वेअर x dx. तर तुम्हाला माहिती आहे हा फॉर्म्युला कोणाचा आहे tan 2x. सो इट इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ tan इनवर्स tan 2x dx. tan इनवर्स tan गेट कॅन्सल इंटिग्रेशन ऑफ 2x dx आणि याचे इंटिग्रेशन येणार x square by 2 plus c 2 cancel x square plus c. तर याचा ऑप्शन आहे डी.
5 नंबर न्यूमेरिकल मध्ये इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन sec x प्लस tan x. आता बघा ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी माहिती sec स्क्वेअर x मायनस tan स्क्वेअर x इज इक्वल टू 1. या आयडेंटिटीज मला युटिलायझेशन करायचं. मग b या डिनॉमिनेटरला रॅशनलायझेशन करतो म्हणजे मल्टिप्लाय डिवाइड बाय sec x मायनस tan x मल्टिप्लाय sec x मायनस tan x ने डिवाइड. तर काय होईल sec x मायनस tan x न्यूमरेटरला इंटू dx अपॉन a प्लस b a मायनस b sec स्क्वेअर x मायनस tan स्क्वेअर x याची व्हॅल्यू येते 1. सो इट इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ sec x dx मायनस इंटिग्रेशन ऑफ tan x dx. तर sec चे इंटिग्रेशन येतं काय log ऑफ मॉड्युलस sec x प्लस tan x प्लस tan x मायनस tan चे इंटिग्रेशन आहे log ऑफ मॉड्युलस sec x प्लस कॉन्स्टंट. आता याला जर सिंप्लिफिकेशन केलं दोन लॉगचं सबट्रॅक्शन सो इट इज इक्वल टू log ऑफ मॉड्युलस sec x प्लस tan x अपॉन sec x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. sec x ला 1 अपॉन cos x tan x ला sin अपॉन cos. So integration is equal to log of मॉड्युलस काय होईल दोघांनाही डिनॉमिनेटरला cos x 1 प्लस sin x अपॉन cos x आणि डिनॉमिनेटरला 1 अपॉन cos x प्लस cos x कॅन्सल. सो इट इज इक्वल टू log of मॉड्युलस 1 प्लस sin x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. तर याचाच ऑप्शन ए. क्वेश्चन नंबर 6 मध्ये काय मिळेल बघा इंटिग्रेशन ऑफ sin 2x अपॉन 3 प्लस 2 sin स्क्वेअर x dx. याचे इंटिग्रेशन घ्यायचे. आता जर डिनॉमिनेटरची टर्म याला जर मी सबस्टिट्यूशन केलं कारण ऑप्शन जे आहेत log ऑफ मॉड्युलस डिनॉमिनेटर जर आपण सबस्टिट्यूशन केलं पुट 3 प्लस 2 sin square x is equal to t. Then differentiating and 3 चा डेरिव्हेटिव्ह 0 2 as it is sin square x चा डेरिव्हेटिव्ह 2 sin x into sin चा cos x into dx is equal to dt. So 2 sin x cos x sin 2x sin 2x dx आणि हा 2 इकडे गेला डिवाइड dt upon 2 म्हणजेच इंटिग्रल बिकम्स काय होईल इंटिग्रल dt upon 2 divided by t 1 half साइडला 1 upon t dt. याचे इंटिग्रेशन येणार 1 half log of modulus t plus c. So it is equal to 1 half log of modulus काय t कोणासाठी ठेवला होता 3 plus 2 sin square x plus constant of integration. हे त्याचा फायनल आन्सर. तर ऑप्शन सी. आता क्वेश्चन नंबर 7 बघा न्यूमेरिकल 7. क्वेश्चन नंबर 7 मध्ये इंटिग्रेशन sin raised to 5x into cos raised to 4x dx. आता sin ची पॉवर जी आहे ती ऑड. आपण यालाच काय करणार sin raised to 4x into cos raised to 4x into sin x dx. एक sin ची टर्म आपण साइडला घेतली. आता हे जे आहे sin raised to 4x सबस्टिट्यूशन करायचं आहे cos x ला t तुम्ही sin raised to 4x ला लिहू शकतो 1 minus cos square x ब्रॅकेट स्क्वेअर sin square x चा स्क्वेअर आणि sin square x ला 1 minus cos square x ब्रॅकेट स्क्वेअर into cos raised to 4x into sin x dx. So it is equal to याचं जर एक्सपान्शन केलं 1 minus 2 cos square x plus cos raised to 4x into cos raised to 4x into sin x dx. काय होईल हे सिम्प्लिफिकेशन cos raised to 4x ने आत मल्टिप्लाय केलं cos raised to 4x minus 2
cos raised to 6x plus cos raised to 8x into sin x dx. Then put cos x is equal to t. डिफरेंशिएट केलं cosचाच डेरिव्हेटिव्ह येतो मायनस sin x dx. मी असं लिहू शकतो sin x dx is equal to minus dt. काय होईल हा इंटिग्रल t raised to 4 minus 2 t cube t raised to 6 plus t raised to 8 into minus dt. मायनस मुळे आतली साइन चेंज होतील तर यालाच प्लस आणि या दोन टर्मला मायनस. तर काय होईल 2 into इंटिग्रेशन t raised to 6 minus t raised to 4 minus t raised to 8 into dt. सेपरेट इंटिग्रेशन घ्यायचं 2 t raised to 7 upon 7 minus t raised to 5 by 5 minus t raised to 9 upon 9 plus constant of integration म्हणजे 2 by 7 cos raised to 7x minus 1 by 5 cos raised to 5x minus 1 by 9 cos raised to 9x plus constant of integration. तर काय होईल कुठला ऑप्शन यातला करेक्ट आहे ऑप्शन 2 by 7 cos raised to 7x ऑप्शन डी मध्ये. ऑप्शन डी इज करेक्ट. बघा आता क्वेश्चन नंबर 8. क्वेश्चन नंबर 8 मध्ये काय दिलेलं आहे सबस्टिट्यूशन मेथडने हा इंटिग्रल सॉल्व करायला लागेल. इंटिग्रेशन ऑफ x² tan इनवर्स x³ अपॉन 1 plus x raised to 6 dx. आता यालाच इंटिग्रेट करण्यासाठी काय केलं मी अरेंजमेंट करून घेतली. आता तुम्हाला माहिती tan इनवर्स ऑफ x³ च्या जागी मी t जर व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली पुट tan इनवर्स x³ इज इक्वल टू t देन डिफरन्शिएटिंग काय होईल tan इनवर्स चा डेरिव्हेटिव्ह 1 upon 1 plus x³ चा स्क्वेअर into x³ चा डेरिव्हेटिव्ह 3x² dx and it is equal to dt. So 3x² dx upon 1 plus x raised to 6 is equal to dt. तर x² dx upon 1 plus x raised to 6 याची व्हॅल्यू काढायची 3 इकडे डिवाइड x² dx upon 1 plus x raised to 6 is dt upon 3 म्हणजेच तो इंटिग्रल बिकम्स dt upon 3 divided by into tan inverse of x³ च्या जागी t व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली t. It is equal to 1 by 3 integration of t dt. याचा इंटिग्रेशन येईल t square by 2 plus c. So 1 upon 6 t tan inverse of x³ bracket square plus constant of integration. त्याचा ऑप्शन आहे D. ऑप्शन D is correct. क्वेश्चन नंबर 9 मध्ये बघा आता इंटिग्रेशन ऑफ e raised to x into 1 plus x upon cos of x into e raised to x dx. आता याचे इंटिग्रेशन घ्यायचे जर ऑब्झर्व केलं ऑप्शन येतले तर लॉग ऑफ मॉड्युलसच्या फॉर्म मध्ये आहेत म्हणजे आपल्याला सबस्टिट्यूशन करायला लागेल सबस्टिट्यूशन मेथडने. तर याचाच डेरिव्हेटिव्ह वरती प्रेझेंट आहे. सबस्टिट्यूशन केलं मी पुट x into e raised to x is equal to t. then by differentiation product rule ने डेरिव्हेटिव्ह घेतला x into derivative of e raised to x plus e raised to x into derivative of x is 1 into dx is equal to dt. तर e raised to x कॉमन ब्रॅकेट मध्ये x plus 1 dx is equal to dt. तर ही टोटल टर्म न्यूमरेटर्स मिळाले. सो इंटिग्रल बिकम्स dt upon cos t. 1 upon cos t is sec t dt. आणि sec इंटिग्रेशन log of modulus sec x plus tan x sec t plus tan t plus constant of integration. हिची व्हॅल्यू टाकली log of modulus sec x e raised to x plus tan x e raised to x plus
कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. ऑप्शन ए इज करेक्ट ऑप्शन. याच्यावर ए आन्सर आला. बघा तर नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 10. काय न्यूमेरिकल 10 मध्ये इंटिग्रेशन ऑफ sin 2x अपॉन 4 sin square x प्लस cos square x dx. आता यालाच डिनॉमिनेटरला जर आपण सबस्टिट्यूशन केलं, हीच टर्म याचाच डेरिव्हेटिव्ह वरती न्यूमरेटरला प्रेझेंट आहे. बाय सबस्टिट्यूटिंग पुट 4 sin square x प्लस cos square x इज इक्वल टू t. तर काय याचाच डेरिव्हेटिव्ह 4 into 2 sin x cos x प्लस 2 cos x into cos चा डेरिव्हेटिव्ह minus sin x टोटल मल्टिप्लाइड dx and it is equal to dt. तर हे झाले 4 sin 2x minus sin 2x 1 sin 2x 4 sin 2x minus 1 sin 2x काय होईल 4 sin 2x minus 1 sin 2x into dx is equal to dt. So it is 3 sin 2x dx is equal to dt and sin 2x dx याची व्हॅल्यू येते dt upon 3. So integral becomes 1 upon t into dt upon 3. तर काही याचंच इंटिग्रेशन 1 by 3 log of modulus t plus c it is equal to 1 by 3 log of modulus 4 sin square x plus cos square x plus constant of integration. कुठला ऑप्शन याचा ए. ऑप्शन ए इज करेक्ट ऑप्शन. आता क्वेश्चन नंबर 11 मध्ये बघा काय दिलेलं आहे. sin x upon cos x minus a इंटिग्रेशन sin x upon cos x minus a. हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. याच्यात अरेंजमेंट करायला लागते. तर बघा न्यूमरेटरला मी x मायनस a च्या फॉर्म मध्ये करायचे. साइन मध्ये जी x टर्म आहे याला a सबट्रॅक्ट आणि a ऍड केला. डिवाइडला आहे cos ऑफ x मायनस a dx. तर बघा आता एक्सपान्शन फॉर्म्युला अप्लाय केला. sin x मायनस a प्लस a साठी काय होईल sin x मायनस a into cos a प्लस cos x मायनस a into sin a डिवाइड बाय cos of x minus a dx. आता यानेच cos x minus a ने सेपरेट जर डिवाइड केलं तर इथं cos a कॉन्स्टंट as it is sin upon cos is tan x minus a dx plus cos x minus a cos x minus a get cancelled sin a constant and integration of dx. तर हे cos a tan चे इंटिग्रेशन येणार log of modulus sec x minus a upon x चा कोएफिशिएंट 1 plus dx integration x into sin e plus constant of integration. This is the value of indefinite integral. Function आहे cos a log of modulus sec x minus a plus x sin a into c plus c. ऑप्शन सी मध्ये क्वेश्चन नंबर 12. बघा आता नेक्स्ट क्वेश्चन. ट्वेल्व नंबर मध्ये काय दिले आहे तर इंटिग्रेशन ऑफ dx अपॉन sin x minus a into sin x minus b. दोन टर्म डिनॉमिनेटरला दिलेले आहेत. याचे इंटिग्रेशन dx. आता मला या दोन्ही टर्म डिनॉमिनेटरला x minus a x minus b या टर्म्स न्यूमरेटरला आणण्यासाठी हाच इंटिग्रल r इज इक्वल याला sin b minus a याने डिवाइड केलं आणि sin b minus a ने मल्टिप्लाय. तर sin b minus a ला मी असं लिहितो sin x minus a minus x minus b upon
sin x minus a into sin of x minus b dx. करेक्ट. तर हेच मायनस होऊन आतले साइन चेंज होतील. मायनस एक्स प्लस बी म्हणजेच मायनस एक्स प्लस एक्स कॅन्सल, बी मायनस ए, साइन बी मायनस ए ने मल्टिप्लाय, साइन बी मायनस ए ने डिवाइड. इट इज इक्वल टू ही टर्म तशीच राहील आणि इंटिग्रेशन मध्ये काय होईल आता याचाच एक्सपान्शन फॉर्म्युला अप्लाय केला. साइन एक्स मायनस ए इंटू कॉस एक्स मायनस बी मायनस कॉस एक्स मायनस ए इंटू साइन एक्स मायनस बी डिवाइड, सेपरेट डिवाइड दोघांनाही करायचं. या टर्मने साइन एक्स मायनस ए इंटू साइन एक्स मायनस बी याला साइन एक्स मायनस ए साइन एक्स मायनस बी टोटल याचं इंटिग्रेशन dx. आता बघा 1 अपॉन साइन बी मायनस ए ॲज इट इज. ऑप्शन मध्ये यालाच लिहिलेलं आहे कोसेक. आपण नंतर कन्वर्जन करू. इथं साइन एक्स मायनस ए टर्म कॅन्सल, कॉस अपॉन साइन इज कॉट. सो इंटिग्रेशन ऑफ कॉट एक्स मायनस बी 1 अपॉन साइन बी मायनस ए ॲज इट इज dx मायनस इधर साइन एक्स मायनस बी टर्म कॅन्सल होईल, कॉस अपॉन साइन कॉट, इंटिग्रेशन ऑफ कॉट एक्स मायनस ए dx. आणि इंटिग्रेशन ऑफ कॉट इज काय तर कॉटचं इंटिग्रेशन log of modulus sin x minus b minus log of modulus sin of x minus a plus constant of integration. दोन लॉगचं सबट्रॅक्शन. तर यालाच 1 अपॉन sin of b minus a into log of modulus sin x minus b upon sin of x minus a plus constant of integration. आता हेच ऑप्शन जर ऑब्झर्व केला, फर्स्ट ऑप्शन याला 1 अपॉन साइन बी मायनस ए, याला जर निगेटिव्ह साइन मी जर कॉमन काढलं, ए मायनस बी करायचं असेल तर साइन ऑफ मायनस थिटा मायनस साइन थिटा मायनस येईल आणि तेच काय होईल मायनस कोसेक. आणि हे निगेटिव्ह साइन जर आतमध्ये नेलं तर या टर्म दोन चेंज होतील. सो कोसेक ए मायनस बी लॉग ऑफ मॉड्युलस साइन ऑफ एक्स मायनस ए अपॉन साइन ऑफ एक्स मायनस बी. हा ऑप्शन करेक्ट आहे, ए ऑप्शन. आणि हेच जर आपण ॲज इट इज जर ठेवलं तर 1 अपॉन साइन इज कोसेक बी मायनस ए लॉग ऑफ एक्स मायनस बी अपॉन एक्स मायनस ए. अँड ऑप्शन बी इज ऑल्सो करेक्ट ऑप्शन. ए आणि बी दोन्ही ऑप्शन याचे करेक्ट आहे. आता बघा नेक्स्ट क्वेश्चन येतला 30 नंबर. काय 30 नंबर क्वेश्चन मध्ये दिलेलं तर इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन कॉस एक्स प्लस √3 साइन एक्स dx. याचे इंटिग्रेशन घ्यायचे. मी काय केलं डिनॉमिनेटरला अरेंजमेंट करण्यासाठी 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड. सो इट इज इक्वल टू याला 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड केलं 1 अपॉन 2 इंटू 1 हाफ कॉस एक्स प्लस √3/2 साइन एक्स आणि dx. 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड केले इंटू आतमध्ये सेपरेट डिवाइड केले 1 अपॉन 1 हाफ कॉस एक्स प्लस √3/2 साइन एक्स. आता मी यालाच 1 हाफ याच्या जागी व्हॅल्यू टाकली साइन π/6 इंटू कॉस एक्स प्लस कॉस π/6 इंटू साइन एक्स आणि dx. कोणाचं एक्सपान्शन आहे साइन एक्स प्लस π/6 किंवा π/6 प्लस एक्स. 1 अपॉन साइन इज कोसेक एक्स प्लस π/6 dx. आणि कोसेकचे इंटिग्रेशन आहे 1 हाफ log of modulus tan x/2. What is x? x plus π/6 upon 2 plus c. तर याने सेपरेट डिवाइड केलं 1 हाफ log of modulus tan x/2 plus π/12 is the final answer. त्याचा ऑप्शन आहे सी. ऑप्शन सी इज द करेक्ट ऑप्शन. समजले? अगदी सिंपल आहे.
क्वेश्चन नंबर 14 मध्ये काय दिलं? 14 नंबर क्वेश्चन, इंटिग्रेशन dx अपॉन 1 प्लस tan x, इंटिग्रेशन dx अपॉन 1 प्लस tan x. आता यालाच tan ला आपण sin आणि cos च्या फॉर्म मध्ये जर लिहिलं काय होईल? 1 प्लस sin x अपॉन cos x, cos x क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, cos x प्लस sin x अपॉन cos x न्यूमरेटरला जाईल, cos x dx अपॉन sin x प्लस cos x. आता याला पुढे सिंप्लिफिकेशन काय? या लिनियर टर्म्स प्रेझेंट आहेत न्यूमरेटर डिनॉमिनेटर. सो एक्सप्रेस न्यूमरेटर इज इक्वल टू a into denominator plus b into d by dx of denominator. What is numerator? Cos x. A into denominator is sin x plus cos x plus b into d by dx of denominator sin x plus cos x. या पद्धतीने तर a sin x plus a cos x plus b sin चा डेरिव्हेटिव्ह cos x आणि cos चा डेरिव्हेटिव्ह मायनस sin x. तर काय होईल? a sin x आणि इथे येणार मायनस b sin x. सो a minus b into sin x plus a cos x b cos x, a plus b into cos x, and it is equal to cos x. Comparing the coefficient of both sides, cos x याचा कोएफिशिएंट आणि इकडचा cos x चा कोएफिशिएंट कंपेअर केला, सो a plus b is equal to 1 आणि sin x इकडे टर्म नाही म्हणजे a minus b is equal to 0. Adding to equation we get 2a is equal to 1, so a is equal to 1 half. ही व्हॅल्यू जर इथे सबस्टिट्यूट केली, सो b is also equal to 1 half. दोन्ही व्हॅल्यूज मिळाल्या आणि मग तोच इंटिग्रल काय होईल? याच न्यूमरेटरला cos x याला आपण एक्सप्रेस करू शकतो a into denominator plus b into derivative of denominator. So a is 1 half into denominator sin x plus cos x plus 1 half into cos x minus sin x आणि डिवाइड ला sin x plus cos x आणि टोटल इज इंटिग्रेशन dx. याने सेपरेट जर डिवाइड केलं sin x cos x sin x cos x कॅन्सल, 1 हाफ इंटिग्रेशन ऑफ dx प्लस 1 हाफ हेच काय ना f dash x अपॉन fx च्या फॉर्म मध्ये dx. तर याचे इंटिग्रेशन येईल log of fx म्हणजेच log of sin x. तर 1 हाफ याचे इंटिग्रेशन x प्लस 1 हाफ log of मॉड्युलस sin x प्लस cos x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. तर याचा फायनल आन्सर ऑप्शन बी 1 हाफ कॉमन घेतला आणि x प्लस लॉग ऑफ मॉड्युलस sin x प्लस cos x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. बघा आता क्वेश्चन नंबर 15. तर यालाही तुम्ही सेम त्याच पद्धतीने अरेंजमेंट करू शकता. न्यूमरेटर इज इक्वल टू एक्सप्रेस करू शकता a into denominator plus b into derivative of denominator with respect to x आणि त्याची व्हॅल्यू येते. त्याचं फायनल आन्सर येतं क्वेश्चन नंबर 15. डी ऑप्शन डी. सिमिलरली तुम्ही त्याला सिंप्लिफिकेशन करू शकता. बघा आता आता याच्यासाठीच एक शॉर्टकट आहे. हा जो फॉर्म आपण बघितलेला आहे की इंटिग्रेशन ऑफ a sin x plus b cos x अपॉन c sin x plus d cos x dx. तर ह्याचाच आन्सर दुसरा एक शॉर्टकट फॉर्म्युला आहे याच्यासाठी. जर हे a cos x plus b sin x
या फॉर्म मध्ये जर असेल तर याचा आन्सर येतं AC मायनस BD, AC प्लस BD अपॉन C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर इंटू X प्लस AD मायनस BC, AD मायनस BC अपॉन C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर इंटू लॉग ऑफ मॉड्युलस A C sin x प्लस D cos x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन या फॉर्म मध्ये. बघा आता लक्ष द्या, याला जर आपण त्या फॉर्म मध्ये जर लिहिलं काय होईल 0 sin x प्लस 1 cos x अपॉन 1 sin x प्लस 1 cos x आणि dx. A B C आणि D च्या व्हॅल्यूज काय होणार AC 0 प्लस BD 1 अपॉन C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर 1 स्क्वेअर चे एडिशन 2 इंटू X प्लस AD मायनस BC, AD मायनस BC सॉरी BC मायनस AD जर साइन टर्म आधी आणि कॉस टर्म नंतर असतील यालाच काय येतं BC मायनस AD अपॉन C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर. तर काय येईल BC 1 मायनस 0 सो 1 अपॉन C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर 2 आणि लॉग ऑफ मॉड्युलस डिनॉमिनेटर sin x प्लस cos x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. आता 15 नंबर क्वेश्चन याचा पण आन्सर काय होईल याच सेम वेने. तर 2 sin x प्लस 0 cos x अपॉन 3 अपॉन 4 sin x आधी लिहिला प्लस 3 cos x dx. सो इट इज इक्वल टू काय येणार आता AC प्लस BD, AC प्लस BD, AC इज 6 अपॉन C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर 16 प्लस 9 25 x प्लस BC माइनस AD, BC 0 माइनस AD माइनस 6 अपॉन 25 log of मॉड्युलस 4 sin x प्लस 3 cos x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. तर हे त्याचं फायनल आन्सर. तर बघा आता ऑप्शन इथं 6 पाहिजे. 6 upon 25 4 sin x plus 3 cos x बरोबर 3 into 2 6 minus 4 into 0 0 upon 4 square plus 3 square 9. तर 6 by 25 ही टर्म पाहिजे. तुम्ही ऑब्झर्व करू शकता याचा ऑप्शन आहे डी. क्वेश्चन नंबर 16 मध्ये क्वेश्चन नंबर 16 काय लिहिलेलं आहे लक्षात घ्या. जर हा डायरेक्ट शॉर्टकट फॉर्म्युला युटिलाइज करायचा नसेल तर तुम्ही आधीची जी मेथड आपण ए आणि बी फाइंड केले न्यूमरेटरला एक्सप्रेस केलं त्या फॉर्म मध्ये फाइंड आउट करू शकता. आता क्वेश्चन नंबर 16 आहे dx अपॉन स्क्वेअर रूट ऑफ क्वाड्रेटिक टर्म 4x स्क्वेअर मायनस 4x प्लस 3. आता यालाच पूर्ण वर्ग करण्यासाठी हा जो इंटिग्रल आहे dx अपॉन ax स्क्वेअर प्लस bx प्लस c और dx अपॉन स्क्वेअर रूट ऑफ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c याचे इंटिग्रेशन घेण्यासाठी पण एक शॉर्टकट आहे. इफ 4ac मायनस b स्क्वेअर जर या टर्मची व्हॅल्यू 4ac मायनस b स्क्वेअर इज ग्रेटर दॅन 0 तरच हा फॉर्म्युला आपण किंवा हा शॉर्टकट अप्लाय करू शकतो. तर याच इंटिग्रलची व्हॅल्यू काय होते I इज इक्वल टू 2 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 4ac मायनस b स्क्वेअर
tan inverse ax square plus bx plus c dash derivative upon square root of 4ac minus b square plus constant of integration. या पद्धतीने ती व्हॅल्यू येते. बघा आता लक्ष द्या, याचं इंटिग्रेशन फाइंड करण्यासाठी चेक करू आपण. आता ही स्क्वेअर रूट मध्ये टर्म आहे, नॉर्मल बोर्ड मेथड आहे. जर आपण हे एक्झाम्पल सॉल्व करायचं तर काय करणार, याला dx अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 4 कॉमन घेतले, x स्क्वेअर मायनस x प्लस 3/4, 4 चा स्क्वेअर रूट 1/2. सो dx अपॉन स्क्वेअर रूट मध्ये x स्क्वेअर मायनस x प्लस 3/4. इथं लास्ट टर्म इज इक्वल टू मिडल टर्म अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. मिडल टर्म x चा कोएफिशियंट -1 अपॉन 2 स्क्वेअर, ही व्हॅल्यू येते 1/4. तर 1/4 ॲड आणि सबट्रॅक्ट करायचं. म्हणजेच स्क्वेअर रूट मध्ये मी अरेंजमेंट काय केली, 3/4 लाच लिहिलं, 1/4 प्लस 2/4. सो x स्क्वेअर मायनस x प्लस 1/4 प्लस 2/4 इज 1/2. तर हेच पूर्ण वर्ग टर्म झाले. dx अपॉन स्क्वेअर रूट मध्ये हे कोणाचं एक्सपान्शन आहे, तर x मायनस 1/2 स्क्वेअर प्लस याला लिहू शकतो 1/√2 स्क्वेअर. कोणता फॉर्म्युला होईल, 1 स्क्वेअर रूट ऑफ x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर. काय फॉर्म्युला, लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस 1/2 x प्लस स्क्वेअर रूट ऑफ x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर. याला सिम्प्लिफाय केल्यानंतर येतं x स्क्वेअर मायनस x प्लस 3/4 प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. हे त्याचं फायनल आन्सर. तो ऑप्शन सी त्याचा करेक्ट ऑप्शन आहे. क्वेश्चन नंबर 17. काय होईल बघा, इंटिग्रेशन मध्ये sec स्क्वेअर x अपॉन 5 tan स्क्वेअर x मायनस 12 tan x प्लस 14 आणि dx. जर मी इथं tan x ला t सबस्टिट्यूट केला तर याचाच डेरिव्हेटिव्ह वरती, इंटिग्रेशन बिकम्स dt अपॉन 5t स्क्वेअर मायनस 12t प्लस 14. या फॉर्म मध्ये तो इंटिग्रल होतो. आणि यालाच कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडने 5 कॉमन घेतला, 1/5 dt अपॉन t स्क्वेअर मायनस 12/5t प्लस 14/5. लास्ट टर्म इज इक्वल टू मिडल टर्म अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. मिडल टर्म मायनस 12/5 अपॉन 2 स्क्वेअर. सो मायनस 6/5 स्क्वेअर, 36/25. ही टर्म ॲड आणि सबट्रॅक्ट केली, काय होईल, 1/5 dt अपॉन t स्क्वेअर मायनस 12/5t प्लस 36/25 प्लस 14/5 मायनस 36/25. 1/5 dt अपॉन t मायनस 6/5 स्क्वेअर प्लस 5 ने मल्टिप्लाय 5 ने डिवाइड, बेस सेम करण्यासाठी 70 मायनस 36, 70 मायनस 36 34 अपॉन 25. यालाच लिहू शकतो 1/5 इंटिग्रेशन dt अपॉन t मायनस 6/5 स्क्वेअर प्लस √34/5 ब्रॅकेट स्क्वेअर. काय होईल याचं इंटिग्रेशन, 1/x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर. इट इज इक्वल टू 1/a √34/5 tan inverse of x upon a. What is x? t minus 6/5 upon e is √34/5 plus constant of integration. हा 5 डिवाइडचा न्यूमरेटरला जाईल किंवा इथंच कॅन्सल केला, 1/√34 tan इनवर्स t ची व्हॅल्यू टाकायची tan x आणि हेच क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं. सो 5t minus 6 upon 5 डिवाइडचा 5 कॅन्सल. सो 5 tan x minus 6 upon √34. This is the value of integral. समजले तर विदाउट स्क्वेअर रूट यालाच
हेच कोणत्या फॉर्ममध्ये आलेलं आहे? आत्ताच आपण बघितलं होतं 1/ax² प्लस bx प्लस c dx. या इंटिग्रल सोल्युशन 1 स्टँडर्ड शॉर्टकट फॉर्म्युला मी दिलेला होता. काय 2/4ac minus b square tan inverse derivative of denominator 5 tan x minus 6 upon square root of 4ac minus b square plus constant of integration. या फॉर्म्युल्याने आपल्याला त्याचा आन्सर मिळेल. आता बघा याच्यात पुढचा न्यूमेरिकल क्वेश्चन नंबर 18. क्वेश्चन नंबर 18 मध्ये इंटिग्रेशन ऑफ x square upon square root of 1 plus 2x cube minus x raised to 6 numerator ला x square dx upon square root of 1 plus 2x cube minus x raised to 6 याचे इंटिग्रेशन घ्यायचं आहे. तर काय केलं पाहिजे? ऑब्झर्व करा, x क्यूब स्क्वेअर एल लिहू शकतो x रेज टू 6 ला, आणि जर x क्यूब ला t ठेवला त्याचा डेरिव्हेटिव्ह न्यूमरेटरला आहे. तर यालाच मी असं लिहिलं x स्क्वेअर dx अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस 2x क्यूब मायनस x क्यूब चा स्क्वेअर and put x cube is equal to t. So differentiating 3x square dx is equal to dt. So x square dx ची व्हॅल्यू मिळाली dt upon 3. The integral becomes dt upon 3 divided by square root of 1 plus 2t minus t square. यालाच आपण पूर्ण वर्ग करू शकतो. मग लास्ट टर्म इज इक्वल टू मिडल टर्म अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. t चा कोएफिशियंट 2 अपॉन 2 स्क्वेअर. हेच टोटल या टर्मला आपण कसं लिहिता येईल? लक्षात आलं. मिडल टर्मचा कोएफिशियंट किती? 2 2 कॅन्सल, सो इट इज इक्वल टू 1. 1 ॲड करायचा आणि 1 सबस्ट्रॅक्ट. तर हेच 1/3 इंटिग्रेशन dt अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअरला जे साईन तेच त्या लास्ट टर्मला पाहिजे. -1 प्लस 2t मायनस टी स्क्वेअर. तर या तिघांमध्ये मायनस साईन कॉमन घेतलं काय होईल? dt अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 ॲज इट इज. मायनस कॉमन घेतलं, या दोघांचे साईन प्लस 2t ला मायनस साईन येईल. तर टी स्क्वेअर मायनस 2t प्लस 1. आता ही कोणाचं एक्सपान्शन आहे? t मायनस 1 ब्रॅकेट स्क्वेअर. इट इज इक्वल टू 1/3 dt अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस t मायनस 1 स्क्वेअर. आता स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलं 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर. इट इज इक्वल टू साइन इनवर्स. साइन इनवर्स ऑफ x अपॉन a. तर x आहे t मायनस 1, a ची व्हॅल्यू आहे 1 प्लस c. t ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली, कोणाला ठेवणार? t x क्यूब. सो इट इज इक्वल टू 1/3 साइन इनवर्स x क्यूब मायनस 1 प्लस c. हे त्याचं फायनल आन्सर. तर ऑप्शन बरोबर आहे. याचे इंटिग्रेशन काय? साइन इनवर्स x अपॉन a 1/3 साइन इनवर्स x क्यूब मायनस 1 ॲड आणि 1 सबस्ट्रॅक्ट. ओके. तर इथं 2 मायनस 1 2 मायनस, सो इट इज रूट 2 स्क्वेअर a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर 1/3 into sin inverse of x upon a. So a is root 2.
1/3 साइन इनवर्स x क्यूब मायनस 1 अपॉन रूट 2 हे त्याचं फायनल आन्सर. तर ऑप्शन डी इज करेक्ट ऑप्शन. आता बघा क्वेश्चन नंबर 19 मध्ये काय इंटिग्रल 1 अपॉन e रेज टू 2x प्लस e रेज टू मायनस 2x dx याचे इंटिग्रेशन फाइंड करायचं. याला आपण सिम्प्लिफिकेशन केलं काय होईल बघा. 1 अपॉन e रेज टू 2x याला लिहिलं 1 अपॉन e रेज टू 2x प्लस 1 अपॉन e रेज टू 2x मायनस निगेटिव्ह पॉवर होती डिनॉमिनेटरला गेलं प्लस आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर डिनॉमिनेटरला e रेज टू 2x चा स्क्वेअर प्लस 1 अपॉन e रेज टू 2x न्यूमरेटरला जाते आणि dx पुट e रेज टू 2x इज इक्वल टू t देन डिफरेंशिएटिंग काय होईल याचा डेरिव्हेटिव्ह e रेज टू 2x into 2x are 2 into dx is equal to dt. So e raised to 2x dx याची व्हॅल्यू येते dt upon 2. Integral becomes dt upon 2 upon t square plus 1 square it is equal to 1 half tan inverse 1 upon a ची व्हॅल्यू किती 1 tan inverse t plus c. So it is equal to 1 half tan inverse t ची व्हॅल्यू आहे e raised to 2x प्लस याचा ऑप्शन येतो डी. लास्ट 20 नंबर क्वेश्चन काय बघा इंटिग्रेशन ऑफ dx अपॉन डिनॉमिनेटरला स्क्वेअर रूट मध्ये 1 मायनस x स्क्वेअर इन द ब्रॅकेट 9 प्लस साइन इनवर्स x स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. आता हाच साइन इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह इथे प्रेझेंट आहे मी सबस्टिट्यूशन केलं पुट साइन इनवर्स x इज इक्वल टू t. तर यालाच डिफरन्शिएट केल्यावर काय येईल व्हॅल्यू डिफरन्शिएटिंग व्हॉट वी गेट 1 अपॉन रूट 1 मायनस x स्क्वेअर dx इज इक्वल टू dt. 1 अपॉन रूट 1 मायनस x स्क्वेअर dx ला dt व्हॅल्यू टाकली आणि इंटिग्रल बिकम्स dt अपॉन 9 प्लस t स्क्वेअर यालाच लिहू शकतो dt अपॉन t स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर. So it is equal to 1 upon a tan inverse x upon a 1 upon 3 tan inverse p upon 3 plus c is equal to 1 by 3 tan inverse काय t ची व्हॅल्यू sin inverse of x upon 3 plus constant of integration. So option B is correct option. याचा आन्सर आहे ऑप्शन बी. बघा रिमेनिंग क्वेश्चन आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करू. ओके प्रॅक्टिस करा. जे न्यूमेरिकल्स तुम्हाला सॉल्व करता येतील ते तुम्ही सॉल्व करा. आपण काही शॉर्टकट मेथड्स याने इंडेफिनिट इंटिग्रल्स कसे फाइंड करायचे ते बघणार आहे. थँक्यू.